आता बघ लातूरकरांचा योग आवाज बघ, भाजीवालो कानाक मिरचीवालो मार्केट मध्ये पण जाणार आपण आज. लातूरकर काय भारीच काय केलं बघला. काय रे ते गाणं म्हणा गाणं म्हणा. थोडं सांभाळ तुऱ्याला ग आला, थोडं सांभाळ तुऱ्याला ग आला, तुझ्या उसाला लागल कोला ग, तुझ्या उसाला लागल कोला ग, तुझ्या उसाला लागल कोला. मार्केट मध्ये डान्सच गेलो बाजारात. बोललोय ना आई, एक करूया आपण परफॉर्मन्स. अजय काय म्हणतो आपली माशावणी आहे या काय करावे किती दबावे काल चांगला होतो ह्यो चेवतो होतो. आता गाणी बघा बसली आग करून टाकतो. वाईट जरा त्याच्या पोटात वांग्या बटाटा गेला ना की बघा काय करतो. आता ती पोरगी आधी एक बघून द्यावी आधी सगळे कातवं ना सकाळ कोण म्हणत हा ना तुका काही एक बोलणी करू दे ना. आम्ही त्याच्याशी बोलणी केलेली आहे. पोरग्या डायरेक्ट तयार आहे. उंची कव एवढा एवढा होता तेवढा नाही एवढाच होता. तुका काही प्रॉब्लेम हा पदर घे हातात. आता तू मागचो टॉक घे. हा घे पुढे हातात पकड. पदर पिन मारलं मेलं. दोन्ही हातात पकडणार राहू दे. पिन नाही असं दोन्ही हातात पकड. अरे असो असं दोन्ही हातात टॉप पकड. हा बस बस बस. चुचू भाई भाई फॉग मारूया फॉग. माझा मोबाईल काय वर्षा माझा मोबाईल बघ आहे का लवकर बघ. मोबाईल आता कशा कोया. अरे मध्येच चॅटिंग करायची असं नाही आहे. चल मग बाकी काय नाही. मैत्रिणीचा कॉल येतो. तिला माहिती आहे साडी नेसलं तरी पोरी त्याच्या मैत्रिणी यायला बघणार. बायको शेवटी माझी आहे. बायको शेवटी माझी आहे. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या शिमगोत्सव विशेष भागात मी विनय घाडियावकर आणि आपली बबली बाबल्याची झालेली बबली आपले खूप खूप स्वागत करतो. तर आज शिमग्याचा दुसरा दिवस. कालचा दिवस तुम्ही बघितलं असेल व्हिडिओत. काल जास्त शूट करता आलं नाही कारण की मला झोप आलेली म्हणून मधूनच कल्टी मारलेली होती. तर काल आपण आपल्याच गावातील इतर वाडींमध्ये फिरत होतो. पण आज आपण कुणकेश्वरमध्ये जाणार आहोत. कुणकेश्वरमध्ये कातवनमध्ये. आणि सकाळीच जायचं होतं पण आज तयारी इतकी लेट झाली आहे की आता 9:45 वाजायला आलेत. आता आम्ही टेम्पो केला आहे आणि आपली एक गाडी आहे. तर गाडीत 2 आपले गवळणी बसतील. हा कोण आहे तुम्ही ओळखला नसेलच. तर आपला 2-3 दिवस एपिसोडचा आधीचा एपिसोड होता. त्यात सगळी मॅक्सी घालत नाचत होते. त्यात ग्रीन कलरचा घातलेलाच ना रे. हां ग्रीन कलरचा ड्रेस घातलेला तो याने घातलेला गॉगल बिगल लावून तोच आहे. प्लॅनमध्ये थोडं चेंज झालेलो आमका माहिती नव्हतं. आमका वाटलं पहिला कातवन कुणकेश्वर का जाऊचा. आता प्लॅनमध्ये चेंज. आता आम्ही गावगाथा गजालीच्या सेटवर इलो म्हणजे मिडबावमध्ये. गावगाथा गजाली जी झी मराठीवर सिरियल होती ती सगळी सिरियल ह्या गावात शूट झाली. आणि तुमका माहिती असं दरवर्षी आम्ही मिडबावीत येतो. गेलं आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितलं नसेल तर मी ह्या व्हिडिओच्या मागे त्याची लिंक देतोय. त्याच्यावर क्लिक करा आणि ते बघा. बाबल्याने एकदा स्कूटरवर ना एंट्री मारलेला मिडबाईत. चल
तुम्ही खायचे तुम्ही घातली रे नारिंगऱ्यातले आणि मोड घातले हे परत दिलंस तो काय रे असं काय करतोय तू बघतोय तो तुझ्याकडे हळूच मारतोय. सांगून ठेवते का असे भारी भारी व्हिडिओ असतात. आज बघूया काय काय मजा येतात. आता बघ लातूरकरांचा योग आवाज बघ भाजीवालो कानाक मिरचीवालो मार्केटमध्ये पण जाणार आपण आज पुढे. बाजार पण आहे. बाजार आहे आता दसरा बाजारात पण जाणार. यस आज बाजार आहे. पुढे चल पुढे लाव. तर अशा प्रकारे मित्रांनो हे बघा मिळबावी ती लाव आणि आता आमची सुरुवात चालू. गजानन यावे शुभ मंगला गजानन यावे शुभ मंगला गजानन यावे शुभ मंगला गजानन यावे शुभ मंगला शुभ मंगला शुभ मंगला शुभ मंगला गजानन यावे शुभ मंगला गजानन यावे शुभ मंगला गजानन यावे शुभ मंगला तुझे गुण गाई सबच्या रे ठाई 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 दोष भंगला गजानन यावे शुभ मंगला गजानन यावे शुभ मंगला गजानन यावे शुभ मंगला डान्स केलेली मग इथे रे का डान्स केला नाही लातूरकर काय मेल्या. भारीच काय तर केलं बघला. अरे शेख 20 रुपये रे बाबल्या हा अरे अरे शाबास. एकदम भारी आहे. काय रे ते गाणं म्हणा गाणं म्हणा. अरे एक हवी करू होता मार्केट मध्ये सगळ्यांसाठी एक करू. थोडं सांभाळ तुऱ्याला ग आला थोडं सांभाळ तुऱ्याला ग आला तुझ्या उसाला लागल कोला ग तुझ्या उसाला लागल कोला ग तुझ्या उसाला लागल कोला. थोडं सांभाळ तुऱ्याला ग आला थोडं सांभाळ तुऱ्याला ग आला तुझ्या उसाला लागल कोला ग तुझ्या उसाला लागल कोला ग तुझ्या उसाला लागल कोला. पण सांभाळ तुऱ्याला ग आला पण सांभाळ तुऱ्याला ग आला तुझ्या उसाला लागल कोला ग तुझ्या उसाला लागल कोला ग तुझ्या उसाला लागल कोला. मुळ जमीन काळ सोनं याच नामांकित रुजलं पियानं मुळ जमीन काळ सोनं याच नामांकित रुजलं पियानं. तुझा ऊस वाढला जो मान तुझा ऊस वाढला जो मान गाटा गाटानं वाढला जो मान तुझा ऊस वाढला जो मान तुझा ऊस वाढला जो मान तुझा ऊस वाढला जो मान गाटा गाटानं उभारी भरली पेरा पेरात साखर भरली गाटा गाटानं उभारी भरली पेरा पेरात साखर भरली. नाही वाडीस जागा उरली हो नाही वाडीस जागा उरली. रंगपानांचा हिरवा ओला रंगपानांचा हिरवा ओला तुझ्या उसाला लागल कोला ग तुझ्या उसाला लागल कोला ग तुझ्या उसाला लागल कोला. पण सांभाळ तुऱ्याला ग आला पण सांभाळ तुऱ्याला ग आला तुझ्या उसाला लागल कोला ग तुझ्या उसाला लागल कोला ग तुझ्या उसाला लागल कोला. वारे वा बाबल्या
चला चला आता आपलं माणूस आहे बाबा. एका ओळखला चला मिरची वालो बाबा ह्यो कायमच युट्यूबला. होय होय येणार येणार सगळे येणार. बा आपल्यासाठी शेंगे पण असतात भाजी. आता जेवण करून जाणार. होय होय मार्केट मध्ये डान्सात गेलो बाजारात. मग बोललोय ना आई एक करूया आपण परफॉर्मन्स. तर लोकांनी एवढं प्रेम दिलंय मार्केटमध्ये एक परफॉर्मन्स केल्यामुळे आपली गर्दी जमा झालेली. काय घे भारी ना. थँक्यू थँक्यू. कोण चल चल तू चल. अजय काय म्हणतो ही आपली माशावाली आहे या. अरे ही बघ. बघ आता होय होय नाचता तो. डान्स बघ आता कसलो करतोय. काय करावे किती दबावे फुगेल माझा गळा काना ग बाई हळूच मारी तोय गळा काना ग बाई हळूच मारी तोय गळा काना ग बाई हळूच मारी तोय गळा. काय करावे किती दबावे होय होय होय. आता माशावर ना 50 रुपये वाढ कर. तू गप्पत राहुलं. व्हिडिओ शूटिंग चालू आहे. बाई आला ग बाई आला ग आला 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 आला. पाडाला पिकलाय आंबा पाडाला पिकलाय आंबा. इथं बघा पाडाला पिकलाय आंबा. वाकलय झाड त्याला
भेटलं शेवटी आपण. कशी आहेस? ह्या कधीपासून मला याने मेसेज करून भेटला? कधीपासून गेलो आलोय त्या दिवसामध्ये. आम्ही थांबवलं इथे गाडी. आम्ही तिथून बघितलं ती गाडी तिथे झाली. चला काय जाग्या काय म्हणतो? योचतो पोरग्या बघल्या ना सांगितलं ना माका. तर मित्रांनो मिरबाव मार्केटमधले आपले गोमूचे नाच चालूच आहेत आणि तेवढ्यात आपल्या मुंबईच्या मित्राची एंट्री झाली आहे. हा बघा एखादून बघितलं असेल आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये ज्या घ्या तो आता मुंबईवरनं येलो आहे. आमचे सगळे गोमूचे नाच बघू खास पोरग्या बघू गेलो ना. खास पोरग्या बघू गेलं. हे काय म्हणतात बघ हे खास पोरग्या बघू गेलं. काल चांगला होतो ह्योच येऊचो होतो. आता गाणी बघा बसली आग करून टाकतो. वाईट जरा त्याच्या पोटात वांग्या बटाटा गेला ना की बघा काय करतो तो. आता ती पोरग्या ती एक बघून द्यावी आधी सकडे कातवं ना. सकाळी कोण म्हणत हा ना आंब्यावली आहेत मस्त. सकाळी एकीशी बोलणं केलेला हो हाच आहे ते का सकाळचा एक तयार तयार हो ना हो की नाही ते तयार डायरेक्ट तुका काही एक बोलणी करू दे. आम्ही त्याच्याशी बोलणी केलेली आहे. पोरग्या डायरेक्ट तयार आहे. उंची कव एवढा एवढा होता तेवढा नाही एवढाच होता. तुका काही प्रॉब्लेम हा औषधी बाबचा विचार काय कसलो प्रॉब्लेम नाही. फक्त म्हणणं काय माहितीये त्याचा मागचा फोटोग्राफर हा मी सारखे सारखे फोटो काढू झालाय लग्न वाट कळ ना. पदर घे हातात आता तू मागचो टॉक घे. हा घे पुढे हातात पकड. पदर पिन मारलं मी दोन्ही हातात पकडणार राहू पिन नाही असं दोन्ही हातात पकड. अरे असो दोन्ही हातात टॉप हा बस बस बस. तर चला मित्रांनो अशा प्रकारे दुपारचा कार्यक्रम संपलेलो आपलो आणि आता जेवणाच्या तयारी. मेन गोष्ट सांगायची राहू द्या. पहिल्या गाणं म्हटल्या भाजी आहेत मांजरान टो उडी मारल्यांची काय करीता करी. हा अरे मी त्या बघितलंयत ना. मग अरे तेना तू काय बघितलं त्यानं तुझा आवाज ऐकले. मांजराचा होतो अंदाज झालो की एवढा रेड्याचा आवाज नाही ना. अरे गावात गाणं त्याने ऐकलं की ना एवढा खुश झाला. खै जावता तर कळत नव्हता त्याच्यामुळे की ना भाजीच्या टोपा थोडं त्याने उडी मारले आणि भाजी उघडी गेले भाजी उघडी गेले. आणि मग काय झाला बाईन धरल्याने 2 धपाटे चढवले. म्हाताऱ्यांना 2 त्याच्या थापटा वाढल्या मांजरावर. मांजूर सरळ शेपटीवर धावत उठला माळ्यावर. म्हातारीची म्हातारी म्हणते आता काय करू. आता म्हणते गाडी गाडी होती म्हातारीची ते बाहेर असते जवळ असते ना कानपडा तुझी फोट नाही ना. गाणं एवढं खुश झालं ना सरळ तिनं 100 रुपये दिले. छान म्हटल्या चला तुम्ही. आम्ही सर्व वाटेक लागला. दुसऱ्याकडे गेला फुले फुले मोगरा नारी
तर मित्रांनो आता आम्ही सौग्याच्या घराकडे जेवण चाललो. जेवणकर पुढे पाठवलेले आहोत जेवण करणारे. काय मेनू होतो ते बघूया हा. जाऊन. आणि जेवणाचं काय ह्या आयटम ते बघूची होत. लातूरकरांनी शेंगे दिले ना सर. ते पाठवलं. मजा येईल. कसला उडवलाय